हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 16वा अध्याय, दैवासुर संपद विभाग योग, दैवी आणि राक्षसी गुण. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 16वा अध्याय, दैवासुर संपद विभाग योग, दैवी आणि राक्षसी गुण. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपण कुठलाही अडथळा न येता हा 18 दिवसाचा कोर्स उत्तम पद्धतीने पार पडत आहोत. बोलता बोलता आजचा आपला 16वा अध्याय आहे. तर आपला अध्याय आपण कालच्या अध्यायात पाहिलं की कालचा आपला होता पुरुषोत्तम विभाग योग. कालच्या अध्यायामध्ये आपलं हे भौतिक जगाला एक उपमा दिलेली होती. हँड रेस करा, मला सांगू शकेल का की कसली उपमा होती? कालचा आपण जो अध्याय बघितला त्याच्यामध्ये हँड रेस करा, कोण सांगू शकेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वटवृक्षाची. हो, वटवृक्षाची उपमा दिलेली होती. हरे कृष्ण. हे भौतिक जग आहे, हे एका वटवृक्षाची आपल्याला उपमा दिलेली होती. आणि त्या वृक्षाची पानं जी होती ती कशाप्रमाणे होती? हँड रेस करा. हरे कृष्ण. त्या वृक्षांची जी पानं होती वटवृक्षाची ती कशाप्रमाणे होती? अरुण प्रभूजी बोला. वेदांप्रमाणे होते. वेदांप्रमाणे होते. हो हो, खूप छान प्रभूजी. आणि त्या वृक्षाचं भरण पोषण किंवा पोषण कशामुळे होत होतं? कशामुळे होतं म्हणजे आठवतंय?
अजून कोणाला आठवत असेल तर त्यांनी सांगावं. हा गंगाधर प्रभूजी, हरे कृष्ण. अं, अरुण तीन प्रभूजी तीन हा हा तीन गुणामुळे आपले जे भौतिक 3 गुण आहेत, हो हो, सत्व, त्रिगुणा. रजतम, त्याच्यामुळे त्याचं पोषण होतं. हो हो, खूप छान. त्रिगुणांमुळे आपल्या ह्या जो वटवृक्ष, ही जी उपमा दिलेली होती तर त्याचं भरण पोषण जे आहे या 3 गुणांमुळे होतं आहे. आणि अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे आपण त्या वृक्षाला त्याला छेदून टाकून आपण निश्चित भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आणि मग आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो हे कुठेतरी आपण कालच्या अध्यायात पाहिलं. मग आपण आपला आत्मा जो आहे की हा चिरंतन आहे आणि देह जो आहे तो नाशवंत आहे. मग चिरंतन असा आत्मा स्थलांतर करत असतो, म्हणजे एक देह धारण करून दुसरा देह एक देह सोडून दुसरा देह धारण करत असतो. आणि मग हे स्थलांतर कसं आहे किंवा ह्या स्थलांतराबरोबर आपला आत्मा काय बरोबर घेऊन जातो, तर हे कुठेतरी आपण कालच्या अध्यायात पाहिलं की एका वायूप्रमाणे, वायू कसा एखादा गंध बरोबर दरवळत जातो, एखादा परिमळ, एखादा सुगंध कसा लांबपर्यंत एका वायूबरोबर तो पसरतो, तसाच आपल्या आत्म्याबरोबर आपल्या मन, बुद्धी आणि चित्त याच्यावर आपण जे संस्कार जे झालेले आहेत, तर तेही कुठेतरी आपल्या आत्म्याबरोबर असेच पुढे पुढे जातात. आणि मग आपण आता पाहिलं की भगवान श्रीकृष्ण देखभाल करतात. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की पालन करणारा भगवान म्हणजे भगवान श्रीकृष्ण, नारायण, विष्णू, हे आपण अगदी नेहमी ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. पण मग म्हणजे नेमकं करतात काय किंवा नेमकं पालन करतात, देखभाल करतात म्हणजे काय करतात? तर हे कालच्या 15व्या अध्यायामध्ये आपल्याला अगदी विस्तृतपणे सांगितलेलं आहे, की आपण जे अन्न ग्रहण करतो किंवा तर त्या अन्नामध्ये रस उत्पत्ती करायचं काम किंवा आपण ज्याला आपल्या सोप्या भाषेमध्ये विटॅमिन्स वगैरे जे आपण म्हणतो, की जे आपल्या शरीराला पोषक असे आहेत, शरीराला पोषण देण्यासाठी अशा ज्या अन्न मध्ये ते सगळं रस उत्पत्ती करण्याचं काम कोण करत आहे? तर चंद्रामधून उत्सर्जित झालेला प्रकाश. मग तो चंद्रामधून जो प्रकाश उत्सर्जित होतो, ती कशाची, कोणाची शक्ती आहे? ती भगवंताची शक्ती आहे. हो की नाही? आणि मग तेच अन्नधान्य आपण ग्रहण करतो. अन्न शिजवून ग्रहण करतो आपण. प्रसाद म्हणून ग्रहण करतो. ते ग्रहण केल्यानंतर आपण जेवल्यानंतर त्याचं पचन करायचं काम पण कोण करतं? तर आपल्यामध्ये असलेला जठराग्नी. मग हा जठराग्नी कोण आहे? तर तिथे स्वतः त्या अग्नीच्या रूपामध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत. मग ते कोणाच्या मदतीने करतात? तर आपण जे श्वासोश्वास घेतो, म्हणजे श्वासोश्वास आपण घेतो, तिथे सुद्धा कोण आहे? भगवान श्रीकृष्ण आहेत. त्याच्यानंतर आपण अन्न ग्रहण केल्यानंतर ज्या रसग्रंथी त्या आपल्या संपूर्ण शरीराभोवती पोहोचतात, त्याच्यानंतर आपल्या बुद्धिपटलावर, मनःपटलावर पोहोचतात. मग तिथं स्मृती असतील, विस्मृती असतील, तिथे कोण आहे? पुन्हा भगवान श्रीकृष्ण आहेत. म्हणजे संपूर्ण आपल्या शरीराचं, आपल्याला हे शरीररूपी हे जे भौतिक यंत्र मिळालेलं आहे, तर त्या संपूर्ण यंत्राची जबाबदारी कोणाची आहे? तर ती भगवान श्रीकृष्णांची आहे. आणि ते कसे वेगवेगळ्या पद्धतीने ती पार पडत आहेत, हे कुठेतरी आपण कालच्या अध्यायात पाहिलं. आणि कदाचित म्हणूनच त्यांना तिन्ही लोकांचे स्वामी असे पुरुषोत्तम भगवान असं म्हणतात, संबोधतात. आणि म्हणूनच कालचा आपला होता पुरुषोत्तम योग. आणि मग पुन्हा वेदांत सूत्राचा सारांश म्हणजे आपलं संबंध, अभिदय, प्रयोजन, आपलं आणि भगवंतामध्ये असलेलं नातं, काय संबंध आहे. मग आपण जेव्हा ते नातं समजतं तेव्हा त्या नात्याची काही जबाबदारी आहे. मग आपला अभ्युदय काय आहे? तर भगवंताची सेवा करणं, भगवंताची भक्ती करणं. मग ती कशातून करायची आहे? तर ती आपण ज्ञानाद्वारे करू शकतो, कर्माद्वारे करू शकतो, ध्यानाद्वारे करू शकतो. वेगवेगळ्या गोष्टी आपण बघितल्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी काय? तर आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं. आपलं प्रयोजन काय आहे किंवा आपलं ध्येय काय आहे? तर आपल्याला मोक्षधामापर्यंत, वैकुंठ धामापर्यंत पोहोचायचं. आणि इथपर्यंत काल आपण आलेलो आहोत, अगदी 15व्या अध्यायापर्यंत. आणि आजचा आपला हा 16वा अध्याय. मग आपण
कुठेतरी प्रत्येक अध्यायामध्ये भगवंत आपल्याला सांगता आहेत की तुम्हाला भगवंताची सेवा करायची आहे, तुम्हाला भगवंताची भक्ती करायची आहे, नामजप करायचा आहे, कुठल्या तरी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सांगतात. मग आपण 7व्या अध्यायात तुम्हाला आठवत असेल तर 4 प्रकारचे आपण लोक पाहिले होते की जे भगवंताला शरण जातात किंवा भगवंताची भक्ती करतात. आठवतंय का तुम्हाला कुठले 4 प्रकारचे किंवा त्याच्यातला एखादा प्रकार आठवला तरी चालेल? कोण सांगू शकेल? हरे कृष्ण. चुकलं तरी चालेल, हरकत नाही. 4 प्रकार आपण 7व्या अध्यायात शिकलो होतो. भरपूर लांब झाला ना 7वा अध्याय? हा वसुधा माताजी. अर्थ अर्थात्री ज्ञानी आणि जिज्ञासू. ज्ञानी जिज्ञासू. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे 4 प्रकारचे जे लोक आहेत ते भगवंताला शरण जातात. आणि काही लोक असे आहेत की ज्यांचा भगवंतावर विश्वासच नाही. त्यांना मूढात्मा म्हटलेलं आहे, संशयात्मा म्हटलेलं आहे, जे नास्तिक स्वभावाचे असतात. आणि असं आपण हे आतापर्यंत पाहिलेलं आहे. आजचा आपला आहे दैवी आणि आसुरी गुणांचा आपला आजचा अध्याय आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे प्रामुख्याने अतिरेकी आणि राक्षसी गुण, राक्षसी स्वभाव, मग राक्षसी क्रियाकल्पांचा परिणाम आणि उन्नती किंवा अधोगतीची निवड. म्हणजे आपण देवासुर, देव आणि असुर म्हणजे सूर आणि असुर, तर त्यांचे काय त्या स्वभावामध्ये असल्यावर काय होतं किंवा तर ते विस्तृतपणे ह्या अध्यायामध्ये भगवंत वर्णन करत आहेत. आता आपल्याकडे 4 प्रकारची युग आहेत. सत्ययुग आहे, त्याच्यानंतर त्रेतायुग आहे, द्वापरयुग आहे आणि कलियुग आहे. सत्ययुगामध्ये जर आपण बघितलं तर साधारण सूर आणि असुर हे वेगवेगळ्या ग्रहांवर राहत होते आणि त्यामुळे 2 ग्रहांमध्ये असलेल्या त्या 2 लोकांमध्ये म्हणजे सूर असतील असुर असतील यांच्यामध्ये लढाई आपण पाहिलेली होती. त्याच्यानंतर आपण पाहिलं की त्रेतायुगामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये वास्तव्य होतं. देव असतील, असुर असतील म्हणजे राम आणि रावणांचं हे जे आपण युद्ध पाहिलं तर हे त्यांचं वेगवेगळं राज्य होतं, वेगवेगळं राष्ट्र होतं, वेगळा देश होता. त्रेतायुगामध्ये आपण काय पाहिलं, सॉरी द्वापर युगात आपण काय पाहिलं की एकाच फॅमिलीमध्ये, एकाच कुटुंबामध्ये दैवी प्रकारचे लोकही होते, असुरी वृत्तीचे लोकही होते. म्हणजे जे पांडव जे होते, जे दैवी विचारांचे होते आणि दुर्योधन वगैरे जे होते हे असुरी विचारांचे होते. आणि म्हणून 2 एकाच कुटुंबामधल्या 2 फॅमिली म्हणजे 2 भावंडांचं समोरासमोर युद्ध झालं, हो की नाही? आता कलियुगामध्ये नाही 2 ग्रह, नाही 2 राज्य, नाही 2 म्हणजे 2 भावंड. कलियुगामध्ये हे दैवी गुण आणि आसुरी गुण आपल्या सगळ्यांमध्ये आहेत. म्हणजे आपण रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण हे तिन्ही गुणांचे कारक जे आहेत, हे तिन्ही गुण आपल्यामध्ये आहेत की नाही? मग कलियुगामध्ये हे तिन्ही गुण म्हणजे दैवी प्रकारचाही स्वभाव असेल आणि आसुरी प्रकारचाही स्वभाव असेल तर तो आपल्या प्रत्येकामध्ये दडलेला आहे. आणि मग आपल्याला त्याच्यातलं जर आपल्याला डिफरन्शिएट करायचं असेल किंवा वेगवेगळं कसं आपण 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 स्वतःच आपण कसं परीक्षण करू शकतो, तर त्याच्यासाठी दिलेला हा 16वा अध्याय आहे. श्री भगवान म्हणाले, हरे कृष्ण वसुधा माताजी, तुम्हाला वाचायचं आहे ना? हो माताजी. हा वाचा. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ, कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभ, विहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व मान सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती हे सर्व दैवी गुण हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे ह्या 3 श्लोकांमध्ये दैवी गुण काय आहेत तर त्याचं विस्तृत वर्णन इथे आलेलं आहे. किंवा त्यांच्यामध्ये निर्भयपणा असेल. निर्भयपणा म्हणजे
भय नाही, कशाचंही भय नाही. सत्ययुगामध्ये जर आपण पाहिलं तर लोक जे संन्यास घेऊन जंगलामध्ये वर्षानुवर्ष राहत होते. सगळं म्हणजे आपलं सगळं कुटुंब असेल, आपली कम्युनिटी असेल, सगळं सोडून ते एका निर्जन ठिकाणी राहत असेल, ते जंगलामध्ये जात असेल. जंगलामध्ये गेल्यानंतर आजूबाजूला हिंस्र पक्षी असतील, प्राणी असतील, तर मनात भीती तर असणार ना. आपण म्हणजे एखाद्या ठिकाणी किंवा रात्रीच्या अंधारात वगैरे अशी साहजिक ही भीती वाटणं ही अगदी सहज भाव आहे. पण निर्भयता म्हणजे काय, की जेव्हा आपल्या जशी-जशी आपली आध्यात्मिक प्रगल्भता वाढत जाते, तर आपण स्वतःला एकटं कधीच समजत नाही. कारण एकटं समजण्याची गरज नाही, कारण आपल्यामध्ये परमात्मा स्थित आहे. त्यामुळे तो सतत आपल्या सोबत आहे आणि तो आपली काळजी घेतो आहे, तो आपलं रक्षण करता आहे. ही कुठेतरी मनामध्ये एक विचार पक्का असा बसलेला आहे, दृढ विचार बसलेला आहे. त्यामुळे ती निर्भयता निर्माण होते. सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे हळू जशी प्रगती वाढते आहे, तसं-तसं आपला सात्विक गुणांचाही प्रभाव वाढतो आहे. आपलं अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं आहे. अंतर्बाह्य शुद्धीकरण झालं की निश्चितच आपलं सत्वशुद्धी ज्याला आपण म्हणतो आणि जिथे सत्वशुद्धी होते, तिथं आपण ज्ञान जे घेतो आहोत, तर ते आचरण करण्याची आपोआपच आपल्याला इच्छा होते. आपण जे ज्ञान आपण शिकतो आहोत, ते आपण या आपल्या जीवनशैलीमध्ये आपण त्याचा कसा बदल घडवू शकतो. तर हे ज्ञानाचं अनुशीलन आपोआप होतं आहे. मग दान असेल, आत्मसंयम असेल, यज्ञकर्म असेल, वेदाध्ययन असेल, तपस्या, साधेपणा, अहिंसा म्हणजे आपण नेहमी प्रामाणिकपणे वागायचं, कधीही खोटं बोलायचं नाही. छोट्या-छोट्या गोष्टींवर आपलं उगाचच राग व्यक्त करायचा नाही. क्रोध जो आहे, जसं आपण पाहिलं, की क्रोध हा आपला डायव्हर्ट करू शकतो आपण. जो योग्य ठिकाणी धर्मासाठी वापरू शकतो, भगवंताच्या सेवेसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर त्याग, छोट्या-छोट्या गोष्टींचा आपल्याला त्याग करता आला पाहिजे. भौतिक गोष्टींचा त्याग करता आला पाहिजे. जेणेकरून आपल्यामध्ये असलेली श्रद्धा, आपल्यामधल्या असलेला भगवंताबद्दलची आस्था ही अजून दृढ झाली पाहिजे. मग जिथे त्याग आहे, जिथे समाधान आहे, तिथे शांती आहे. दोष काढायचा तिटकारा म्हणजे गॉसिपिंग आपल्या सगळ्यांचा आवडता विषय, हो की नाही? तर तो जो आहे तो तो काढूनच टाकायचा आहे. जसं मत्सरचं विसर्जन करायचं आहे, तसा हा हा जो गॉसिपिंग हा आपल्या सगळ्यांचा जो आवडता विषय आहे, त्याचं सुद्धा आपल्याला विसर्जन करायचं आहे. सर्व जीवांच्या प्रती दयाभाव. मग सगळीकडे समानता, दयाभाव, भूतदया ज्याला आपण म्हणतो, ते आता आपल्याला माहिती आहे, की प्रत्येकामध्ये भगवंत स्थित आहेत. म्हणजे मग प्रत्येक पशु, पक्षी, प्राणी, झाड इथे सगळं जे काही स्थित आहे या भौतिक जगतामध्ये, ते सगळ्यांमध्ये भगवंत आहे. भगवंताचा अंश आहे. आणि आपण जे सगळे आत्मे जे आहोत, ते भगवंताचे अंश आहोत आणि प्रत्येकाच्या मध्ये परमात्मा स्थित आहे. त्यामुळे हा आत्मा कोणीतरी पक्षाचा ड्रेस परिधान केलेला आहे, म्हणजे कोणीतरी पक्ष्याच्या योनीत आहे, कोणीतरी मनुष्याच्या योनीत आहे, कोणी मांजराच्या, कोणी कुत्र्याच्या, कोणी झाडाच्या वेगवेगळ्या योनीमध्ये आहे. म्हणजे वेगवेगळ्या योनीमध्ये ते आहे. पण शेवटी ते कोण आहेत? आत्मा काय आहे? मूळ जो आत्मा जो आहे, जो भगवंताचा अंश आहे आणि त्या प्रत्येक आत्म्यामध्ये परमात्मा स्थित आहे. त्यामुळे जिथे ही भावना आहे, तिथे सगळ्यांबरोबर समभाव, समानतेची आपले बंधू किंवा आपले भाऊ जे आहेत, अशी कुठेतरी भावना तयार होते. आणि जिथे आपल्या याचं ज्ञानाचं अनुशीलन आहे, तिथे दयाभाव, लोभ येणारच नाही. आपल्या वागण्या बोलण्यामध्ये सौम्यता असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे जिथे नम्र भाव आहे, जिथे विनयशीलता आहे, जिथे नम्रपणा आहे, हेच पहिली आपण लिटमस टेस्ट म्हणू शकतो, की जो नम्र आहे तोच ज्ञानी आहे. ज्याला अहंकार झालेला आहे, तो ज्ञानी असूच शकत नाही. आणि कुठल्याही गोष्टीचा दृढ निश्चय, कुठल्याही गोष्टीचा म्हणजे भगवंताच्या आसक्तीचा, भगवंताच्या सेवेचा, नामजपाचा दृढ निश्चय, की काहीही झालं, मग आपण किती कारणं सांगतो, की नाही आज हे आहे, मग होणार नाही, ते आहे, होणार नाही.
निश्चय म्हणजे निश्चय. मला रोज एवढं सकाळी उठायचं, मग 5 मिनिटं लवकर उठा, 5 मिनिटं तुम्ही उशिरा काहीही करा, पण तुम्ही तेवढा तुम्हाला तुमचा तो ठरलेला आहे, की आज मला एवढा माळा जप करायचा आहे. आज मला हे वाचन करायचंय. भगवद्गीतेचा एवढा श्लोक वाचायचे आहेत किंवा भागवतम मधला मला आवडा स्कंदामधला हे 2 अध्याय पूर्ण करायचे आहे. काहीही असेल, तुम्ही जे ठरवतात ते. पण ते तुम्हाला ते पूर्ण करायचे आहे. त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. हा दृढ निश्चय. आणि जेव्हा हे सगळं होतं, जेव्हा तुमच्यातलं सत्वशीलता वाढते, तेव्हा तुम्ही सदैव एनर्जेटिक असतात, उत्साही असतात. तुमच्यातला क्षमाभाव वाढतो आणि त्याच्यानंतर आपण कुणाबद्दलही मत्सर, द्वेष या गोष्टी मनातनं आपोआप निघून जातात. आणि हे सगळे जे आहेत, हे सगळे गुणांची ही जी लिस्ट आहे, ही सगळे आहेत हे दैवी गुण आहेत. आणि हे मनुष्यांमध्ये असतात, कमी जास्त प्रमाणात असतात. सत्वगुणाचा प्रभाव जास्त तर हे गुण दिसतात. जर तमोगुण, रजोगुणाचा प्रभाव जास्त असेल तर कदाचित हे गुण दिसत नाहीत. त्यामुळे आपणही स्वतःची एक थोडीशी आपण बघू शकतो, की याच्यामध्ये आपल्यामध्ये काय आहे आणि काय नाही. आता पुढचं आहे आसुरी स्वभाव किंवा आसुरी गुण काय आहेत? हे सगळे दैवी गुण आहेत आणि याच्या व्यतिरिक्त आता जे आहेत ते सगळे आसुरी गुण आहेत. तर ती कुठेतरी भगवंतांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यम एव च अज्ञानम च अभिजातस्य पार्थ संपदाम आसुरीम. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान ह्या आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. मग आता दंभपणा, उर्मटपणा, अभिमान, अज्ञान ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, हा एखाद्याला आपण फार मोठा गर्व असतो. तर जेव्हा कुठलीही गोष्ट असेल, मग तुम्ही कुठल्यातरी मोठ्या पोझिशनवर असाल, तुम्हाला खूप छान मार्क मिळाले आहेत किंवा तुम्ही खूप सुंदर आहात, एखादी गोष्ट तुमच्याकडे खूप छान आहे आणि मग त्या गोष्टीचा तुम्हाला फार गर्व वाटतो किंवा तुम्हाला सतत सक्सेस मिळत असतो. म्हणजे हे साधारण हे सगळे जे आहेत की नाही, त्याच्यामुळे आपला अहंकार वाढत असतो. ज्याला आपण मिथ्य अहंकार, फॉल्स इगो जे म्हणतो, की तो कुठेतरी वाढत असतो. आपला अभिमान वाढत असतो आणि मग आपल्याला असं वाटतं लोकांनी आपल्याला सन्मान द्यावा, तो रिस्पेक्ट द्यावा, आपल्याला वाकून लोकांनी नमस्कार करावा. असं ही जी कुठेतरी भावना जी आहे, तर हे सगळे दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान आणि ह्या गोष्टी जर आपल्याला नाही मिळाल्या, तर आपल्यातला क्रोध वाढतो आणि मग आपण समोरच्याला बघत नाही की कोण आहे, काय आहे. तर आपण त्यांच्याकडनं आपण त्यांना बरे-वाईट बोलतो. त्यांचा आपण अपमान सुद्धा करतो किंवा आपण अशा लोकांना वाटतं की मला सगळं समजतंय, मला सगळं येतं आहे. मग घरातले जे ज्येष्ठ आहेत, वरिष्ठ आहेत, त्यांचं सुद्धा आपण ऐकेन असं होतो, की त्यांना काय कळतं आहे, मी एवढं सगळं केलेलं आहे, मी एवढं मिळवलेलं आहे, मला एवढा सक्सेस मिळालेला आहे. मग त्या मोठ्या त्यांना काय कळतं आहे, त्यांच्या काळात काय होतं वगैरे. ह्या ज्या सगळ्या ज्या हे भावना ज्या आहेत, ह्या दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि हे सगळं कशामुळे होत आहे, तर अज्ञानामुळे होत आहे. इथे आपल्याला एक छोटंसं उदाहरण बघा, तुम्हाला तो व्हिडिओ दिसतो आहे, व्हिडिओ क्लिप. तर हत्ती बघा. आता हत्ती हा बलवान आहे. हत्तीचं बलस्थान काय आहे, की तो प्रचंड शक्तिशाली आहे. आणि त्याच्या सामर्थ्यापुढे, त्याच्या शक्तीपुढे मनुष्याची शक्ती काय असणार आहे? हो की नाही? आणि मग त्याला त्याच शक्तीचं, त्याच सामर्थ्याचं त्याला गर्व झालेला आहे आणि त्यामुळे तो उर्मटपणे वागतो आहे, उद्धटपणे वागतो आहे. तो तिथे बसलेल्या त्या लोकांना नाहक आपल्या सोंडेने मारतो आहे, आपल्या बलाचं प्रदर्शन करतो आहे. तर हे जे सगळं आहे, तर ही ही जी प्रवृत्ती आहे किंवा हे जे वागणूक आहे, तर हे जे आसुरी प्रवृत्ती किंवा ज्यांच्यामध्ये तमोगुणाचा, रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे, तर अशा लोकांमध्ये हा आसुरी प्रवृत्तीचा हा गुण आढळतो. आणि मग पुढे म्हणता आहेत, दैवी संपोद विमोक्षाय निबंधाय आसुरी मता मा शुच संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. दैवी गुण हे मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा तू चिंताच करू नकोस, कारण तू दैवी गुणासह जन्मलेला आहेस. मग आता दैवी गुण जे आहेत,
ते आपल्याला मोक्षापर्यंत आपल्याला नेतात. म्हणजे आपल्याला दैवी गुणांमध्ये आपण मोस्टली आपल्यामधला सात्विक गुण जो आहे, सत्वशुद्धी जी आहे ती वाढीस लागलेली असते. त्यामुळे कुठेतरी कर्माचा त्याग हे आपल्याला माहिती आहे किंवा याचं आपण अनुशीलन करतो. हे जे ज्ञान घेतलेलं आहे ते हे आचरणात आणतो आणि मग म्हणून ते आपोआप मोक्षदायक होतात. हो की नाही? आणि मग परत पण जे आसुरी गुण जे आहेत ते आपल्याला बंधनकारक असतात. कारण मुळात आपण भगवंत कोण आहेत, भगवंत आहेत की नाही इथूनच आपली सुरुवात असते. तिथेच विश्वास नसतो. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा कर्ता मी आहे. चुकीचं केलं तरी मी, बरोबर केलं तरी मी, सगळं मी. त्यामुळे आपण भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम हे आपण वाक्यच विसरलेलो आहोत. हा श्लोकच विसरलेला आहे. हे सगळं मी केलेलं आहे माझ्यासाठी, माझ्यामुळे. आणि म्हणून की आपण इथे आपण मग कुठलंही कार्य कर्म करू, चुकीचं वाईट, मोस्टली चुकीचंच, पण ते आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी. आणि मग हे कर्म आपल्याला कुठे घेऊन जातात, की आपल्याला बंधनामध्ये अडकवतात. कुठल्या बंधनामध्ये अडकवतात? तर जन्म मृत्यू ह्या चक्रामध्ये आपल्याला अडकवतात. आणि म्हणून इथे अर्जुनालाही असा प्रश्न पडला आहे की मी आता इथे समोर गुरु आहेत, समोर सगळे ज्येष्ठ आहेत, की ज्येष्ठांना आपण वंदन करतो, त्यांच्याकडे आपण तो मान वर करून सुद्धा बोलत नाही, मोठ्या आवाजात सुद्धा बोलत नाही. हे सगळे शिष्टाचार आहेत. आणि हे सगळे शिष्टाचार पाळणारे असे पांडव आज शस्त्र घेऊन त्याच गुरूंना, त्याच वरिष्ठांना, त्याच ज्येष्ठांना राज्यासाठी मारणार आहेत. तर मग हा आसुरी प्रकारचा गुण नाही का? तर म्हणून इथे अर्जुनाचा हा प्रश्नाचं, या शंकेचं इथे निराकरण करतायत की तुम्ही मुळातच दैवी गुणामध्ये जन्माला आलेला आहात. त्यामुळे हे युद्ध एक धर्मासाठी तुम्ही करत आहात आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही या बंधनामध्ये तुम्ही अडकणार नाही याची चिंता नसावी, अशी कुठेतरी शाश्वती इथे भगवंत देता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. यापूर्वीच तुला दैवी गुणांचं विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचं विवरण आहे. मग आतापर्यंत आपण आसुरी गुण दैवी गुण जे आहेत ते कुठेतरी आपण पाहिले आहेत. मग आता आसुरी गुणांचं पुढे वर्णन सांगता आहेत. प्रवृत्तींच निवृत्तींच जनाहा विदुरासुरा न शौचम न अपि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाही. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. मग जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, आता हा प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या, प्रवृत्ती आपल्याला बंधनकारक असते, निवृत्ती आपल्याला मोक्षकारक असते. आताच आपण पाहिलं आसुरी पद्धती प्रकृतीचे गुण आहेत ते आपल्याला बंधनामध्ये अडकवतात आणि जे निवृत्ती म्हणजे आपल्याला जे दैवी गुण जे आहेत ते आपल्याला मोक्षापर्यंत पोहोचवतात. आणि मग आपल्याला जे आसुरी प्रवृत्तीचे गुण आहेत त्याच्यामध्ये लोक व्यसन करत आहेत. त्यांना कुठल्याही अंतर्बाह्य शुद्धता काय आहे, स्वच्छता काय आहे हे काहीही माहित नाही. काय ज्ञान काय आहे हे माहित नाही. शास्त्रांमध्ये काय दिलं आहे हे माहित नाही. विश्वास नाही. आणि शुचिर्भूतपणा असेल, सदाचार असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा सत्य काय आहे, परमसत्य काय आहे, भगवंत कोण आहे, तर असं त्यांना माहित नसतं किंवा जर कोणी सांगायचा प्रयत्न केला तरी त्यांचा विश्वास बसत नाही. तर हे सगळे जे आहेत हे आसुरी प्रवृत्तीचे गुण आहेत. आणि त्यांचा विश्वास कशावर आहे तर ते म्हणत आहेत, असत्यम अप्रतिष्ठम ते जगदा हुरनीश्वरम अपरस्परम संभूतम किम अन्यत काम हेतुकम. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि म्हणजे ह्या जगताला आधार कोणी नाही. किंवा आपण म्हणतो की शक्तींचा एक भगवंतांची शक्ती आहे, भगवंतांच्या अभिव्यक्ती वगैरे आहेत, तर असं त्यांना काही वाटत नाही. त्यांना परमेश्वर नावाचा कोणीही याचं नियंत्रण करीत आहे याच्यावर विश्वास नाही. की हे जी सृष्टी आहे ही भौतिक सृष्टी आहे, ब्रह्मांड, तर याला एक परमेश्वर आहे, एक ईश्वर आहे, जगत पिता आहेत,
तर त्यांच्याच अधिष्ठतेखाली हे सगळं सुरू आहे. हा मुळात त्यांच्यावर विश्वासच नाही. त्यांचं काय म्हणणं आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झालं आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतंही कारण नाही. म्हणजे हे जे जग जे आहे ते फक्त आणि फक्त संभोग मैथुन या इच्छेमुळेच, या कामनेमुळेच झालेलं आहे आणि त्यामुळे बाकी कोणी परमेश्वर आहे, कोणी याचे निर्माण कोणी केलं आहे वगैरे असं हे काहीही त्यांना विश्वास नाही किंवा बाकी हे कारण ते मान्यच करत नाही. हे असत्य म्हणून मानतात. आणि मग अशा प्रकारचे लोक जे असतात त्यांचं काय असतं की हरे कृष्ण माताजी, वाचू? हा माताजी वाचा. अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण असे जे लोक असतात ते जगाचा नाश करतात बरोबर स्वतःचाही नाश करतात. आपल्याला आता माहिती आहे आपल्या आजूबाजूला आधी युक्रेन रशिया होतो, आता इस्रायल सुरू आहे. वर्ल्ड वॉर 2, वर्ल्ड वॉर 3, त्याच्यानंतर कोणीतरी बॉम्ब बनवत आहे, कोणीतरी वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र जे आपण पूर्वी बाण होते, धनुष्य बाण होतं, आता वेगवेगळ्या प्रकारचे बॉम्ब आहेत आणि काय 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 या देशावरून त्या देशावरून एकमेकांसाठी केवढी लढाई आणि केवढं काय काय होतं आहे. आणि हे तर 2 देशांमधलं युद्ध आहे. आपल्या आजूबाजूला सुद्धा दहशतवादी हल्ले किंवा आपल्याला माहिती आहे मुंबईकरांनी तर एवढे बॉम्बस्फोटचे हल्ले आणि आपण किती काय काय सहन केलेलं. म्हणजे हे जनरली हे सगळं जे आहे हे कशामुळे होत आहे की यांना असं वाटतं की आसुरी प्रवृत्ती आहे. त्यामुळे काहीतरी वैयक्तिक स्वार्थासाठी काहीतरी असे हे अणु बॉम्ब बनवायचे असे वेगवेगळे गोष्टी बनवायच्या की ज्याच्यामुळे समाजाचा, मानवी समाजाचा, नुसते मानवाचा का तर तिथे असलेले पक्षी, प्राणी ह्या सगळ्यांवर त्याचा परिणाम होतो आहे, त्यांचा घात होतो आहे, याचा विचार नाही. ह्या अशा गोष्टी बनवल्यामुळे आणि त्या लोकांवर टाकल्यामुळे त्यांचा तर नाश होणारच आहे. त्यांचं पापकर्म तर वाढणार आहे. म्हणजे ते स्वतःचा विनाश तर करतात आहेत. पण नुसता स्वतःचा करताहेत का? स्वतःचं अधःपतन करताहेत का? नाही. स्वतःबरोबर त्या क्षणी ते तिथे असलेल्या त्या समाजाचा, त्या लोकांचा जिथे ते बॉम्ब हल्ला करताहेत, जिथे आपल्याला हिरोशिमा सारखं आपल्याला उदाहरण आपल्या अगदी डोळ्यासमोर आहे, की आज अजूनही इतक्या पिढ्या-पिढ्यांनीही त्यांच्या त्या जो बॉम्ब हल्ला झाला, जो अणुबॉम्ब हल्ला झाला, त्याचे परिणाम त्यांना पिढ्यानपिढ्या जाणवत आहेत. तर हे सगळं जे आहे, की संपूर्ण समाजाचा, संपूर्ण देशाचा कुठेतरी त्याच्यावर परिणाम होतो आहे. त्यांचं तिथे त्यांना त्रास होतो आहे. म्हणजे स्वतःचा तर नाश करायचाच. स्वतःचं अधःपतन तर करून घ्यायचंच. पण त्याबरोबर दुसऱ्याचाही नाश करायचा. ही अशी विनाशक, ही अशी घातक वृत्ती जी आहे, ही अशी उग्र कर्म जी आहे, ह्या गोष्टींमध्ये ते संलग्न होतात. आणि ज्यांचा भगवंतावर, परमेश्वरावर विश्वास नाही आहे आणि मग त्या अशा गोष्टी करतात. आणि मग पुढे कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन सर्व खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव शुचिर्भूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेलं असतं. काम, क्रोध, परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. मग आता आपण कलियुगातली पण आपण उदाहरणं बघू शकतो आणि सत्ययुगातली, द्वापारयुगातली सुद्धा उदाहरणं बघू शकतो. की असे जे लोक असतात जे खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी आणि मग नेहमीच आता आपण बघितलं तर स्वतःची खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी आपण हल्ली ज्याला
स्टेटस सिम्बॉल म्हणतो, स्टेटस जपण्यासाठी मग लोक काय काय करतात. अगदी जी ग्लॅमरस इंडस्ट्री आहे तर त्याबद्दल जर आपण बघितलं, अनेक उदाहरणं आपण वाचली असतील, की ते अशी अनेक असुचिरभूत कर्म करत असतात. कशासाठी? फक्त स्वतःची खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी. त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे, की आपलं हे जीवन हे फक्त इंद्रिय तृप्तीसाठीच आहे. आणि अशा जे लोकं असतात, मग ज्या 4 गोष्टी आपल्याला नाही करायच्या आहेत, त्यामध्येच त्यांना त्या गोष्टी योग्य वाटतात किंवा त्या गोष्टींमध्येच ते नेहमी संलग्न असतात. मग त्या 4 गोष्टी कुठल्या आहेत? तर मांसाहार करणे, त्याच्यानंतर व्यसन करणे, वेगवेगळी व्यसनं आहेत, जुगार खेळणं आणि अनैतिक संबंध. ह्या 4ही गोष्टींच्या ते अगदीच आहारी गेलेले असतात. आणि आपलं फक्त इंद्रिय सुखासाठीच आपला जन्म झाला आहे. तर अशा पद्धतीने त्या लोकांना झोपही येत नाही. किंवा आपण उदाहरण द्यायचं झालं तर कंसाने अनेक अत्याचार केले. कृष्णाला रोज गोकुळामध्ये आज काय करायचं, कुठल्या असुराला पाठवायचं, कसं आपण त्याचा वध करू शकतो, कसं ह्या गोष्टीसाठी त्याला रात्रंदिवस झोप येत नसे. त्याच्यानंतर धृतराष्ट्राला जेव्हा भीमाने भर राज्यसभेमध्ये, भीमा क्षत्रिय होता, प्रतिज्ञा केली की मी 100ही कौरवांचा वध करेन. जेव्हा द्यूत क्रीडाच्या प्रसंगी तेव्हा त्यांनी प्रतिज्ञा केली. आणि त्याच्यानंतर धृतराष्ट्राला तो रोज रात्री त्याला एक आठवायचं की अजून एक दिवस, कारण की क्षत्रिय होतं. क्षत्रियांची प्रतिज्ञा म्हणजे ते लोक काहीही केलं तरी क्षत्रिय धर्मच असा आहे की एकदा दिलेला शब्द ते पूर्ण करणारच करणार. आणि हेच क्षत्रिय धर्माचं काय म्हणू शकतो की तो गुणधर्म आहे. आणि त्यामुळे भीम आपली प्रतिज्ञा पूर्ण करणार आणि आपल्या मुलांना कुठेतरी त्यांना त्याचा वध होणार वगैरे हे माहिती होतं. रोज एक एक दिवस तो, जसे हे लोकांना वनवास झाला पण धृतराष्ट्राला कधीही झोप आली नाही. तसंच एकीकडे दुर्योधनाला सुद्धा यांचा 13 वर्षाचा वनवास होता. पण दुर्योधन की हे कुठे जात आहेत, कसे जात आहेत आणि त्यांचा तो कसा वनवास वाढेल, ते 13 वर्ष आपण सुखाने राहू नंतर आल्यावर बघू असा विचार नाही आला. 13 वर्ष यांचा वनवास होता. आपण याबरोबर दुर्योधन सुद्धा त्यांच्या मागे गुप्तहेर पाठव, हे कर ते, की ते सुद्धा दुर्योधन सुद्धा रात्री झोपू शकला नाही. एकीकडे धृतराष्ट्र नाही झोपू शकला. रावणाने जेव्हा सीतामाईचं हरण केलं तर रोज रात्री रावणाला सुद्धा की कुठेतरी त्याची झोप उडालेली होती. आणि अशा अनेक उदाहरणं आहेत की त्यांना समोर वस्तू म्हणजे आपल्याला इंद्रिय तृप्तीसाठी आपण ह्या गोष्टी केल्या आहेत, पण त्याचे त्यांना फायदाही होत नाही किंवा ते कारण की हे सगळं काय आहे की हे आसुरी पद्धतीने चुकीच्या मार्गाने घेतलेलं आणि त्यामुळे तिथे समाधान नाही. आणि त्यामुळे असंख्य चिंतांनी त्यांना ग्रासलेलं असतं की हे खोटी प्रतिष्ठा, हे सगळं हे कसं जपून ठेवायचं, हीच ती चिंतांनी त्यांना ग्रासलेलं असतं. एक छोटंसं उदाहरण देते मनुस्मृतीमधलं. मनुस्मृतीमध्ये आपण म्हणतो की म्हणजे इस्कॉन मध्ये गेलं तर आहेच, पण म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण म्हणतो की नॉनव्हेज खायचं नाही किंवा मांसाहार करायचा नाही. तर मांसाहार जे करतात किंवा काय, तर त्याचं किती लोक त्यांना दोष लागतो, किती लोकांना दोष लागतो किंवा किती लोक कर्मबंधनात अडकतात. तर आता मांसाहार म्हणजे आपण जर जे लोक मासे खातात किंवा त्यांचं जर आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं किंवा तर जो मासे खाणारा म्हणजे पकडणारा कोळी असतो, तर तो त्या बंधनात अडकतो, कर्मबंधनात, त्याचा दोष त्याला लागतो. त्याच्यानंतर ते बाजारात विकायला आणतात. ज्या ज्या कोळी बाई विकायला आणतात तर तो दोष त्यांना लागतो. त्याच्यानंतर जो विकत घेतो तो दोष त्यांना लागतो. त्याच्यानंतर जो ते शिजवतो तो दोष त्याला लागतो आणि जो खातो तर त्यालाही दोष लागतो. म्हणजे नुसता खाणाऱ्याला दोष लागत नाही, तर ह्या प्रोसेसमध्ये जे जे इन्व्हॉल्ड आहेत त्या सगळ्यांना त्याचा दोष लागतो. बरेच जण अगदी फार याच्याने सांगतात, आमच्या घरी सगळे खातात, मी बनवून देते पण मी काही खात नाही.
पण तुम्ही जरी खात नसलात तरी तुम्ही बनवता आहेत आणि मनुस्मृतीमध्ये ते सांगितलेलं आहे की त्याच्या तुम्हाला दोष लागणार, त्याच्यातलं तुमचं पापकर्म जे आहे ते वाढणार. एक छोटं उदाहरण दिलं मी, तर आपण आता लगेच पुढे वळूया की आसुरी मनुष्य विचार कसा करतो बघा. आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि ते भविष्यात उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे. मी त्याला मारले तर माझे अनेक शत्रू मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर बनेल. मीच भोगता आहे. मीच परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच एक धनाढ्य मनुष्य राहील. माझ्यासारखा बलवान मीच, सुखी इतर कोणी नाही. मी यज्ञ करेन, मी दान करेन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. म्हणजे एक असुर जो असतो बघा, त्याच्याकडे जो काही धनसंचय आहे तर त्याच्याने त्याचं समाधान होत नाही. तो अजून जास्तीत जास्त धनसंचय गोळा करायच्या प्रयत्नात असतो. मग तो धनसंचय, ती संपत्ती प्राप्त करण्यासाठी काही चुकीच्या गोष्टी करायला लागल्या. आता दुर्योधनाचं उदाहरण द्यायचं झालं तर दुर्योधनाकडे हस्तिनापूर होतं. इंद्रप्रस्थ युधिष्ठिरला दिलं होतं, म्हणजे पांडवांना दिलेलं होतं. पण ते आपल्या राज्यातला अर्धा भाग त्यांना दिलेला आहे. तो समाधानी होता का नाही? अजून मला ते संपूर्ण इंद्रप्रस्थ सुद्धा मीच त्याचा राजा असेल. हस्तिनापुराचा सुद्धा मीच राजा असेल. म्हणजे मी अजून जास्तीत जास्त कशी संपत्ती किंवा जास्तीत जास्त सत्ता कशी मिळवेन, हा मोह जो असतो हा आसुरी प्रवृत्ती मध्ये मोडला जातो. आणि मग माझ्याकडे कलियुगात म्हटलं तर आपण फक्त आणि फक्त धन गोळा करतो. आणि बघा अजून मी किती वाढवेन, किती ते धन इतकं की भविष्यात सुद्धा पुढच्या 7 पिढ्या जरी बसून खायचं म्हटलं तरी मी तेवढे तरी मी त्याच्यामध्ये अजून धन संचय करतच राहील. त्याच्यासाठी मी अगदी प्रामाणिकपणा सोडून देईल, किती भ्रष्टाचार करेल, काय कोणाला अगदी कोणाचं काही वाईट करायचं असेल तर मी ते करेल. पण मी माझी ती संपत्ती ती मिळवल्याशिवाय राहणार नाही, ती सत्ता मिळवल्याशिवाय राहणार नाही. कारण याचा भोगता मी आहे, याचा आनंद घेणारा मी आहे. मीच सर्वश्रेष्ठ आहे. असं हे सगळे जे विचार आहेत हे अज्ञानी प्रवृत्तीचे विचार आहेत, हे आसुरी प्रवृत्तीचे विचार आहेत. आणि सगळ्यांमध्ये, सगळ्या मित्र-मैत्रिणींमध्ये, सगळ्या नातेवाईकांमध्ये सगळ्यांनी माझी हाजी-हाजी केली पाहिजे. सगळ्यांनी मीच धनाढ्य आहे आणि सगळ्यांनी माझा अगदीच रिस्पेक्ट केला पाहिजे. तो मान मरातब मला मिळाला पाहिजे. याच्यासाठी सतत करतात. आणि मग काय, मी हे काहीही करेन. मी एकीकडे रात्री अप्रामाणिकपणा करेन, म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार करायचा आणि भ्रष्टाचाराचा तो पैसा दुसरीकडे दानासाठी लावायचा. तर आणि कोणाला असं वाटतं की म्हणजे माझा बॅलन्स नील होऊन जाईल. म्हणजे मी एकीकडे पाप कर्म करेल, एकीकडे पुण्यकर्म करेल की म्हणजे झालं, मला ते माझं पाप धुतलं जाईल. आणि तर असं होत नाही. इथे म्हटलेलं आहे की मी दान देईन, यज्ञ करीन आणि ह्याप्रमाणे मी परत माझं जीवन जगायला मोकळं. तर असं होत नाही. पण हे आसुरी प्रवृत्तीच्या लोकांना पटत नाही, मान्य नाही आणि मग त्यामुळे ते नेहमीच अज्ञानाने मोहित झालेले असतात. आपल्याकडे रावणाचं उदाहरण आहे, आपल्याकडे कंसाचं उदाहरण आहे. पण दैवी गुण असलेलं अजून एक उदाहरण तुम्हाला इथे दिसतं आहे बघा. मला इथे जेव्हा देवकी आणि वसुदेव यांचं लग्न होतंय आणि ती वरात निघालेली आहे आणि तेव्हा जी आकाशवाणी होते, तर बघा ते एक चित्रामध्ये तुम्हाला दिसतं आहे. तर कंसाने शस्त्र उपसलेलं आहे देवकीची हत्या करण्यासाठी. पण तिथे थांबवण्याचा, कंसाला थोपवण्याचा प्रयत्न कोणी केला आहे तर वसुदेवांनी केला आहे, जे त्यांच्याकडे दैवी गुण होते. त्यांनी त्या क्षणी कंसाला काय वाटलं की मी ह्या क्षणी जी अगदी अत्यंत लाडकी देवकीला असं फुलासारखं जपलेलं होतं, तळहाताच्या फोडासारखं आपण म्हणतो, असं जपलेला, असा इतकं प्रेम करणारा भाऊ जेव्हा ऐकतो की हिचा 8वा मुलगा माझ्या मरणाचं कारण ठरणार आहे, त्या क्षणी त्याने तलवार उपसली आणि तिला मारायला तो धावला. पण वसुदेव जे होते की एखादा माणूस, सामान्य माणूस किंवा आता कंस हा आसुरी प्रवृत्तीचा होता, त्यामुळे त्यांना अत्यंत क्रोध आला, अत्यंत राग आला. त्यांनी लगेच तलवार उपसली. पण
हे किती संयमी, किती शांत, की कुठल्याही परिस्थितीमध्ये विचार करण्याची जी क्षमता जी असते ती दैवी लोकांमध्ये असते. वसुदेव यांनी किती शांतपणे ती सिच्युएशन हाताळली. त्यांनी सांगितलं कंसाला, की देवकीचा 8वा पुत्र तुझा वधाचं कारणीभूत ठरणार आहे ना, मग त्याच्यासाठी तू देवकीला का मारतो? मी तुला असं वचन देतो, की आमचे इथून पुढे जे काही अपत्य असतील, त्याचं तुझ्याकडे आम्ही सोपवतो. मग त्याचं तू ठरव तुला काय करायचं ते. मग तुला त्यांना मारायचं आहे का कोठडीत टाकायचं आहे का काय करायचं आहे ते ते तू ठरवायचं. आणि अशा पद्धतीने त्यांनी त्याला वचन दिलं. आणि दैवी गुणामध्ये असल्यामुळे वसुदेव यांची एक ख्याती होती, की त्यांनी त्यांनी कुठलंही म्हणजे ते वचन एकदा दिलं म्हणजे प्राण गेले तरी त्यांचं ते वचन पाळणार किंवा ती वचनबद्धता आहे ती सोडणार नाहीत. आणि त्यामुळे तो कंसासारखा आसुरी प्रवृत्तीचा हे राजा सुद्धा तिथे त्या वसुदेवांच्या त्या 2 वाक्यांनी 2 शब्दांनी त्यांचा संपूर्ण तिथे क्रोध जो आहे तो शमला गेला. तर हे जे आहे हे दैवी गुण आणि आसुरी गुणामधला फरक आहे. मग या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. मग असे हे तेच की आपल्याला आपल्याला उदाहरणं माहिती आहेत किंवा मग असे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात की जे फक्त इंद्रिय तृप्तीसाठी जगतात. आता आपण एक उदाहरण हे पाहिलं तर हे सगळे नरकामध्ये ते पतित होतात. आता पुढे म्हणत आहेत की मिथ्य अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचाही द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. म्हणजे आपण मत्सर इतका आहे, मत्सराचं आपण काहीच नाही करू शकत, त्याचं विसर्जनच करायचं असतं. हे आपण यापूर्वी बोललेलो आहोत. आणि आपल्या प्रत्येकामध्ये भगवंत आहे, पण आपण प्रत्येक त्या व्यक्तीचा मत्सर करतो, त्याचसोबत त्यांच्यामध्ये स्थित असलेल्या आपण त्या परमपुरुषाचाही द्वेष करतो. आणि असे जे लोक असतात त्याच्यासाठी आपल्याकडे एक छोटंसं उदाहरण आहे शिशुपाल यांचं. राजसूय यज्ञ जेव्हा इंद्रप्रस्थमध्ये झाला होता, युधिष्ठिर महाराजांनी केला होता आणि यज्ञाचा अधिष्ठाता म्हणून सर्वानुमते भगवान श्रीकृष्ण यांची पूजा करायचं ठरलं. तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाने ती अनुमती दिली आणि त्यांना तिथे बसवण्याचा मान मिळाला. पण तिथे उपस्थित असलेल्या शिशुपालला हे काही रुचलं नाही. शिशुपाल अगदी पहिल्यापासून लहानपणापासून कृष्णांचं काय म्हणतात ते द्वेषच करत होते आणि रुक्मिणी स्वयंवरानंतर तर म्हणजे ते कृष्णाचं ते फार मत्सर द्वेष असं शत्रू असल्यासारखंच वागत होते. आणि त्यामुळे ते जमेल तेव्हा जरासंधा बरोबर सुद्धा जेवढे पण त्यांनी कृष्णावर युद्ध केलं 17 वेळा त्यांनी त्यांच्यावर युद्ध करण्यासाठी ते सैन्य घेऊन आले होते. तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा शिशुपाल सुद्धा त्यांच्या सोबत होते. आणि ह्याच राजसूय यज्ञामध्ये मग ते कृष्णाला काही बोलायला लागले की याला की तुम्हाला सगळ्यांचं मत नाही आहे, माझं असं मत नाही. आणि भगवान श्रीकृष्णांना ते त्यांचा बरं वाईट अपमान करायला लागले, बोलायला लागले. आणि तिथे उपस्थित असलेले मात्र बाकीचे जे रथी महारथी असतील किंवा जे तर त्यांना ते काही रुचलं नाही. आणि त्यांनी कारण की आणि प्रत्येक जण क्षत्रिय होतं, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध सगळेच उभे राहिले. पण भगवान श्रीकृष्ण शेवटी त्यांना सगळ्यांना थांबवतायत, थोपवतायत, म्हणत आहेत तुम्ही सगळ्यांनी शांत व्हा, त्यांना जे करायचं ते करू दे. आणि त्यांना शिशुपालला वॉर्निंग दिली की मी आत्याला म्हणजे तुझ्या आईला वचन दिलेलं आहे की मी तुझे 100 अपराध क्षमा करेन. आणि त्यामुळे तू कृपया शांत हो, तू असा माझा अपमान करू नको किंवा तू ह्या राज्यासभेमध्ये हा राजसूय यज्ञ हे एक फार अत्यंत शुभ कार्य आहे, याच्यात विघ्न आणू नको. पण शेवटी तो शिशुपालच. आणि त्याने हे काही मान्य केलं नाही आणि त्याला हे मुळात विश्वास नाही की कोण हा भगवान श्रीकृष्ण आणि 100 माझे अपराध काय ते माफ करणार आणि ते माझं काय वाकडं करणार आहेत वगैरे, असा विश्वास नव्हता.
आणि त्यामुळे त्यांचं आपलं सुरूच आहे. आणि मग कृष्णाचं इकडे काउंटिंग सुरू झालं. 1, 2, 3, 4, 98, 99, 100. 100 झाल्यानंतर मात्र भगवान श्रीकृष्ण जे आहेत त्यांनी आपलं सुदर्शन चक्र बोलवलं आणि त्यांना तिथे शिशुपाल यांचा वध केला. पण वध असा केला की तिथे एक शुभ कार्य सुरू होतं. त्यामुळे तिथे रक्ताचा एक थेंबही पडला नाही. आणि शिशुपालला तिथे जे शिशुपालचा जो वध करायचा होता तोही केला. आणि अशा प्रकारे जे खऱ्या धर्माची निंदा करतात, भगवंताचा द्वेष करतात, मत्सर करतात, त्यांना मग शिशुपालला पण शिशुपाल हा एक तुम्हाला शिशुपालची गोष्ट माहिती असेल की जय विजय त्यांना शाप मिळालेला होता. त्यामुळे शिशुपाल उलट त्यांचा तिथे काय म्हणू शकतो उद्धार झाला. भगवान श्रीकृष्णांच्या हातून त्यांना मृत्यू येऊन तिथे त्यांना त्यांचा जो शापांमध्ये त्यांचे जे जन्म होते त्यातल्या एका जन्मातून त्याचा मुक्ती मिळाली. आणि मग असे जे पुढे भगवंत म्हणत आहेत, हे जे द्वेषी क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकतो. पण जे खरंच द्वेष करणारे आहेत आणि जे सामान्य गणांची ही गती आहे की जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, नराधम आहेत, त्यांना मात्र चिरकालासाठी अनंत म्हणजे चिरकालासाठी म्हणजे आपण बघितलेला आहे ब्रह्मदेवांचा एक दिवस आपल्याला माहिती आहे की ब्रह्मदेवांचा एक दिवस म्हणजे किती तो मोठा कालावधी आहे आपल्यासाठी. आणि अशा तेवढाच दिवस तेवढीच रात्र असे 36,000 दिवस. आणि मग हे ह्या कालचक्रामध्ये म्हणजे चिरकालासाठी तो जो जीवात्मा आहे तो इथेच ह्या आसुरी योनीमध्ये प्रकट होतो किंवा तो जेव्हा पृथ्वी ह्या ब्रह्मांडाचा प्रलय होतो, लय होतो, तेव्हा तिथे तो विरघळतो. आणि मग पुन्हा जेव्हा त्या ब्रह्मांडाची उत्पत्ती होते तेव्हा पुन्हा पुन्हा त्या ब्रह्मांडामध्ये तो जीवात्मा एका योनीमध्ये जन्म घेतो. आणि अशा पद्धतीने अनंत कालासाठी तो ह्या जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतो आणि तो काही बाहेर पडायचा त्याला मार्ग सुचत नाही. आणि मग पुढे काय म्हणत आहेत भगवंत की याच्यातनं जर आपल्याला वाचायचं असेल सामान्य लोकांसाठी तरी हा श्लोक सांगितलेला आहे. त्रिविधम नरकस्येदं द्वारम नाशनम आत्मना काम क्रोध तथा लोभ तस्मात् एतत् त्रयं त्यजेत. काम, क्रोध, लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारं आहेत. जो बुद्धिमान मनुष्य आहे त्याने ह्या तिन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. नाहीतर आपल्याच आत्म्याच्या विनाशाला आपण स्वतःच कारणीभूत होतो. मग आता काम, क्रोध, लोभ ह्या तिन्ही गोष्टींचं विसर्जन करणं गरजेचं आहे. मी नेहमी एक उदाहरण देते की आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो म्हणजे तरुण वर्ग मोस्टली मी युवा वर्गाचे क्लास घ्यायचे म्हणून मी हे उदाहरण देते. तर आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो, जेव्हा आपण गड चढतो, एखादा किल्ला चढतो आणि चढता चढताना असं वाटतं की एखादा रस्ता असा असतो की तो तिथे डेड एंड असतो आणि खाली बघितलं तर खोलवर दरी असते. आणि म्हणजे एखादा पाऊल जरी सरकलं तरी आपण तिथे कोसळलो. त्यामुळे ते अगदीच सावधपणे आपल्याला तिकडनं मागे फिरून वर पुढचा रस्ता शोधायचा असतो आणि जायचं असतं. हे काम, क्रोध, लोभ हे सुद्धा असंच आहे. तो एक डेड एंड आहे. पाऊल जरी घसरलं तरी त्या दरीत कोसळणार आणि म्हणून त्या नरकाच्या दरीत कोसळणार. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला त्या 3 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्याचा त्याग करायचा आहे, त्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. नाहीतर आपला विनाश जो आहे तो सुनिश्चित आहे. आणि म्हणून मग भगवंत म्हणत आहेत, हे कौंतेय, जो मनुष्य नरकाच्या ह्या 3 द्वारातून सुटला, जोने आपली सुटका केली, तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त करतो. मग जो ह्या तिन्ही गोष्टींपासून बाजूला स्वतःला सारतो, मग क्रमशः आता तुम्ही म्हणाल क्रमशः नाहीतर मी आज नामजप धरला, मी सगळ्या गोष्टीचा त्याग केला आणि उद्या मला आत्मसाक्षात्कार होईल, नाही. हळूहळू अंतर्बाह्य शुद्धीकरण होऊन
क्रमशः म्हणजे आपल्याला एक जन्म असेल, 2 जन्म, 3 जन्म माहित नाही, पण क्रमशः आपल्याला मोक्षाचा मार्ग जो आहे तो सापडतो, आत्मसाक्षात्काराचा मार्ग सापडतो आणि आपण परमगतीला आपल्याला प्राप्त होते क्रमशः. म्हणजे ह्या कुठल्या जन्मात तरी मिळेल, पण आपल्याला तो मार्ग सापडला की निश्चित आपल्याला आपलं जे डेस्टिनेशन आहे फायनल, तिथपर्यंत आपण पोहोचणारच की नाही. वेळ, तो कालावधी माहित नाही, किती जन्म आहेत तो माहित नाही, पण तुम्हाला मार्ग मिळाला. या 3 गोष्टी ज्या आपण त्याचा त्याग केला की तुम्हाला तो मार्ग आपोआप सापडतो. आणि यह शास्त्र विधी मुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं आपनोति न सुखम न पराम गतिं. जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. पण मग ज्याला ह्या गोष्टींवर विश्वास नाही आणि शास्त्र विश्वास नाही, त्यामुळे शास्त्र विधींमध्ये काय सांगितलेलं आहे, काय नाही सांगितलं आहे, मग असं काही माहित नाही. त्यामुळे इंद्रिय तृप्तीसाठी, माझ्या आवडीसाठी माझं एक आयुष्य आहे, मी माझ्या पद्धतीने कसंही जगेन, मी पैसे कमवतो, मी कसेही खर्च करेन, मला तुम्ही विचारणारे कोण, मला तुम्ही सांगणारे कोण, ह्या अशा विचारांनी जो वागतो, जो आणि त्यामुळे शास्त्राचा कुठेही लवलेशही नाही. आणि मग असे जे मदमस्त असतात, जे फक्त आणि फक्त इंद्रिय तृप्तीसाठी आपलं आयुष्य व्यथित, वाया, व्यर्थ घालवत असतात, तर मग त्यांना सिद्धी, सुख, परमगती वगैरे असं कधीही प्राप्त होत नाही. की जो आपल्या लहरींप्रमाणे कर्म करतो त्याचं अधःपतन निश्चित आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत पुन्हा एकदा की तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्य व्यवस्थित ज्ञात्या शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुम इहार्हसि. आणि म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधला फरक जाणला पाहिजे. असे विधिविधान जाणून मनुष्याने कर्म करावे आणि जेणेकरून त्याने क्रमशः उन्नती होईल. म्हणजे मग शास्त्रविधींप्रमाणे शास्त्रात काय म्हटलं आहे, काय लिहिलेलं आहे हे जाणून घेणं आणि मग योग्य वाईटाचा आपल्याला फरक समजला पाहिजे. आणि म्हणजे काही लोकांना बघा, अर्जुनाच्या मनात हा विचार आला की अर्जुनाने योग्यच केलं की नाही. काही लोकांना मनात असा विचार येऊ शकतो की कशाला ना एका राज्यासाठी एवढ्या लोकांचा वध करायचा. किती 11 औक्षणी कौरवांची आणि 7 औक्षणी पांडवांची, म्हणजे 18 औक्षणी सेना होती. आणि म्हणजे जवळजवळ तिथे 50 लाख लोकांचं तिथे मनुष्यबळ, आणि नुसते मनुष्य होते का नाही, तर हत्ती, घोडे हे सगळं तिथे होतं. आणि एवढ्या सगळ्या लोकांचा तिथे 50 लाख लोकांचा तिथे मृत्यू होणार होता. त्यामुळे मग एखाद्याला असं वाटू शकतं की अरे, अर्जुनाच्या मनातला विचार तर बरोबर आहे, कशाला युद्ध करायचं राज्यासाठी आणि एवढ्या लोकांचा मृत्यू करायचा, हो की नाही. त्यामुळे योग्य अयोग्याची काय जाण आहे. मग त्यांनी तो इथे युद्ध का केलं पाहिजे. आणि मग हे आपल्याला कसं कळतं, जेव्हा आपण भगवद्गीता किंवा भागवतांचा अभ्यास करतो. आणि म्हणून आपल्या रोजच्या व्यवहारात सुद्धा एखादी गोष्ट आपल्याला योग्य वाटू शकते, पण ती खरंच योग्य आहे का. तर योग्य अयोग्य काय आहे याचं मार्गदर्शन आपल्याला गुरूंकडून मिळू शकतं, आध्यात्मिक गुरूंकडून मिळू शकतं, जे परंपरेतून आलेले आहेत अशा गुरूंकडून मिळू शकतं. आणि आपण आपली उन्नती करू शकतो. आणि मग इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे, अतिरेकी आणि राक्षसी गुण. आणि मग राक्षसी स्वभाव याच्यातलं कुठेतरी भगवंतांनी विस्तृतपणे आज वर्णन केलेलं आहे 16व्या अध्यायामध्ये. आणि मग आपण जर राक्षसी क्रियाकलापांमध्ये ते परिणाम काय होतात आणि मग त्याच्यामध्ये कशी अधोगती आहे, तर हे कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये 16व्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.